जवळी वस्ती जवळील बाबूराव नगरात बेकायदेशीरपणे सुरू असलेल्या कुंठनखान्यावर पोलिसांनी छापा टाकून दोन महिलांविरुद्ध अनैतिक मानवी व्यापार प्रतिबंध कायद्यानुसार गुन्हा दाखल करून त्यांना ताब्यात घेतलं. याबाबत अधिक माहिती अशी की शबाना सत्तार शेख वय 46 राहणार कुमटानाका, हिना कौसार मौलाली शेख वय 26 राहणार गवळी वस्ती बाबूराव नगर. या दोघी मिळून बेकायदेशीरपणे कुंठनखाना चालवित असल्याची माहिती पोलिसांना मिळालं. त्यानुसार अनैतिक मानवी प्रतिबंधक कक्षातील पथकानं गुरुवारी छापा टाकला. आरोपी पीडित महिलांना घरात बोलावून वेश्या व्यवसाय करण्यास भाग पाडून त्यांची शारीरिक पिळवणूक करीत होते. तसेच त्यांच्याकडून वेश्या व्यवसाय करून घेऊन त्यांच्या कमाईवर स्वतःची उपजीविका करीत असल्याबद्दल ही कारवाई करण्यात आल्याचं अनैतिक मानवी प्रतिबंधक कक्षाचे पोलीस निरीक्षक बजरंग साळुंके यांनी सांगितलं. ही कारवाई पोलीस आयुक्त अंकुश शिंदे, पोलीस उपायुक्त बापू बांगर, सहायक पोलीस आयुक्त अभय डोंगरे यांच्या मार्गदर्शन दर्शनाखाली, सहायक पोलीस निरीक्षक प्रशांत क्षीरसागर, पोलीस हवालदार राजेंद्र बंडगर, सुवर्णा काळे यांच्या पथकानं केलं आहे.